एवढे दिवस कुठे होतात, आताच तुम्हाला मराठा आरक्षणाची आठवण झाली का, असा सवाल करत आमदार विनायक मेटेंना धारेवर धरण्यात आलं. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मेटेंच्या विरोधात शेरेबाजी करण्यात आल्यानं काही काळ वातावरण संतप्त झालं होतं. मराठा क्रांती मोर्चा आंदोलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज बिग बाजार इथे करण्यात आलं. यावेळी मानसिंग पवार, राज वानखेडे, दीपक पवार, सूर्यकांत भराळ, सुरेश वाकडे यांच्यासह मराठा समाजाचे अनेक नेते उपस्थित होते. सुरुवातीला मानसिंग पवार यांचं भाषण झालं. आत्तापर्यंत निघालेल्या मराठा मोर्चामुळे आपण दोन पावलं पुढे आलो आहोत. आता मुंबई इथे धडक द्यायची आहे, त्याची तयारी चांगलीच झाली पाहिजे. सरकारचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. आमदार विनायक मेटे भाषणासाठी उभे राहताच त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली. एवढे दिवस कुठे होता, आत्ता आला आहात, असा सवाल त्यांना करण्यात आला. इथे बोलू नका, एवढे दिवस हरवले होते का, अशी शेरेबाजी विनायक मेटेंच्या विरोधात करण्यात आली. मराठा आरक्षण मिळालं नाही तर राजीनामा देणार का, असाही प्रश्न विनायक मेटेंना करण्यात आला. आपल्या विरोधात वातावरण तापतंय हे लक्षात आल्याच्या नंतर विनायक मेटेंनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास राजीनामा देणारा मी पहिला आमदार असेल, असं म्हणत बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न केला. या राज्यस्तरीय बैठकीला मराठा समाजातील उद्योजक, डॉक्टर, महिला, विद्यार्थी आदींची गर्दी होती.